बघा हे अशाच काठी मारत मारत जायचं. नाव आहे स्मिता फॅशन डिझायनिंग विथ हैदराबाद विला. तर आज आपण साडीचे गोंडे बनवायचे. तर हे बघा, तुम्ही असं जर साडीला आलं असेल तर तुम्ही काय करता, कटिंग करून टाकता. तर आता ते कटिंग करून फेकू नका. तर ह्याला गोंडे बनवा मस्त. तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता, बाहेरसुद्धा द्यायची गरज नाही. एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा तर मग कसे बनवायचे ते मी तुम्हाला शिकवते. हे बघा, हे इकडं थोडंसं काही साड्यांना देतात, काही साड्यांना नाही देत. तर हे थोडंसं इथं कपडा दिलेला आहे, तो मी कट करून टाकते. जर कपडा जर ह्याच्यातून हे असे धागे निघण्यासारखं जर असेल तर ते काढा. जर नसेल, कपडा जर टाईट असा असेल तर मग नाही काढता येत ते, मग साडी फिसकटते. तर मग आता मी हे कट करते. हे जरा टाईट आहे, कट करून टाकते. ही पट्टी अशी ह्याचे आपण गोंडे बनवायचे. तर चला हे कट करून घेऊया आधी आपण. जास्त नाही कर की चल, जास्त नाही कट करायचं. एका दुसरा धागा राहिला तरी चालेल, तो आपण काढून घेऊया नंतर. जास्त कटिंग केलं तर मग ते आपल्याला गोंडे बनवायला यायचे नाही आणि इकडचं मग जास्त आपल्याला धागे काढावे लागतील, मग पदर छोटा होईल. हे मी कट करून घेते. तर हे बघा, हे सगळं कटिंग करून घेतलं. तर आता आपण साडी व्यवस्थित हातरून घेऊया. तर तुमच्याकडं जर असा टेबल असेल तर टेबलवर हांतरून घ्या आणि त्याच्यावरती काहीतरी बोजा ठेवा, किंवा मग बेडवरती सुद्धा हांतरली तरी चालते. पण काहीतरी वरती बोजा ठेवा. पिना लावल्या तरी चालतात, पण पिनांनी साडी खराब होते, साडी फाटायची शक्यता असते. आपल्याकडून जर ओढ बसली तर मग साडी फाटते, पिनानी अडकली जाते. मग त्यापेक्षा आपला असा बोजा ठेवून घ्यायचा, काहीतरी उशा वगैरे काही घरात असेल ते. तर हे बघा, मी बोजा ठेवून घेतला. आता आपण गोंडे करायला घेऊया. तर हे बघा, दाखवते मी. ह्यात काही धागे असतील. हे तर अशी मोठी सुई घ्यायची. मोठ्या सुईनी हे व्यवस्थित धागे काढून घ्यायचे असे. असं एक धागा काढून घ्यायचा. थोडे धागे असतात ते काढून घ्यायचे. आणि किंवा तुमच्याकडे जरी अशी दोरी बांधलेली असली ना घरात, तर दोरीला असं कपड्याला लावतो त्या पिनावरती लावून अशी साडी जरी टाकली तरी चालेल. असं टेबल नसला तर दोरीवर जरी टाकली साडी आणि त्याला क्लिपा लावल्या तरी चालेल. फक्त पिना लावू नका, ही होती आजची टिप. कारण पिनांनी साडी खराब होती. जर अशी ओढ बसली तर मग साडी खराब होऊन जाते. हे बघा, तर हे बघा, हे धागे होते ते मी काढून घेतले. असे धागे काढून घ्यायचे. हे आता आपण बांधायला सुरुवात करायची. हे सिंपल नॉर्मल गोंडे. ह्याच्यात तुम्ही मोती घालून, मणी घालून सुद्धा करू शकता. 1-1 इंचाच्या अंतरावर असं पकडायचं. तुम्ही टेपनी पाहिजे तर चॉकने आधी मार्क करून घ्या. इथं 1-1 इंचाचं दाखवते मी. तर
हे बघा, 1-1 इंचाचं घ्या. 1-1 इंचाच्या अंतरावर चॉकनी आधीच पाहिजे तर मार्क करून घ्या, जर तुमच्या लक्षात येणार नसलं तर. हे असं व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. एकदम सोपे गोंडे आहेत. इथून पुढं कधी साडीचे असे हे कापून टाकू नका. घरच्या घरी करा, कारण बाहेर करायला दिले तर खूप पैसे घेतात. मग आपण विचार करतो, जाऊ देत, काय करायचं एवढे पैसे घालवून. तर बघा, हे असे 1-1 इंचाचं सगळीकडे मार्क करून घ्या. आणि मग हे बघा, हे असे पकडायचे, हे असे. काही थोडंसं खाली कटिंग करताना राहिलं असलं तर ते हे करून घ्यायचं. 1-1 इंचाचं पकडायचं आणि ही अशी गाठ मारायची. तर बघा, ही अशी गाठ मारून घ्यायची. काय दिसत नाही. तर हे बघा, हे असे गाठी मारून घ्यायच्या. आकूड आहे. ह्याच्या अशा गाठी मारून घ्या. फक्त अवघड नाही आहेत गोंडे बनवायचे. ह्यात मोतीसुद्धा घालू शकता. पुन्हा हा स्टार्टिंगचा व्हिडिओ, नंतर एकदा कधीतरी मी मोती घालून, मणी घालून पण दाखवीन गोंडे. तर हे 1-1 इंचाचं घ्यायचं. असं हे धागे घ्यायचे आणि त्या गाठी मारत जायचं. साडीचा लुक पण बदलतो गोंड्याने. तर ह्या अशा गाठी मारत जायचं सगळं. बघा, हे किती छान वाटतंय. दिसतंय ना छान. तर ह्या अशा, आणि जास्त वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनटात होऊन जातं. पटपट पटपट गाठी मारायच्या. तर मी ह्या अशाच गाठी सगळ्या मारून घेते. बघा, बघा नीट सगळ्या गाठी कशा मारते ती. जर जास्त सिल्की साडी असली, जर हे असं घसरत असलं तर थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, थोडासा बोटवली करायची पाण्याने आणि हे करायचं. तर हे घसरत नाही आहे जास्त, त्यामुळे मी काय पाणी घेतलं नाही आहे. जर जास्तच हा धागा घसरत असेल तर थोडंसं बोटवली करून पाणी घ्यायची, म्हणजे घसरत नाही आणि पटपट पटपट होतं. तर बघा, एवढ्यात किती झाले. कसे वाटतायत गोंडे? घरच्या घरी बनवा आता. साडीचं कट करून टाकू नका. आणि माझा व्हिडिओ कसा वाटतोय आणि हैदराबाद व्लॉग बघायला आवडतील का ते कमेंटमध्ये सांगा.
तर कसा वाटतोय हा साडीच्या गोंड्यांचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप साऱ्या टिप्ससहित तुम्हाला भरपूर काही व्हिडिओ पाहायला मिळतील आणि हैदराबाद व्लॉग पण बघायला मिळतील. पण जेव्हा सबस्क्रायबर वाढतील तेव्हा हैदराबाद व्लॉग बघायला भेटतील. कसा तर बघा कशी वाटती साडी. साडीचा लुक चेंज झाला ना पदराचा. साधेच गोंडे आहेत हे. ह्याच्यात मनी पण घालू शकतो, तो नंतर व्हिडिओ दाखवीन मी. चला तर मग बाय.